असली कचऱ्याची सुविधा खय अजून जनावर हांगातय बोलली जाय, जनावर हांगातय बोलली जाय. गोवाया संस्थेतर्फे आणि बिचोली म्युनिसिपल काउन्सिल, त्याचबरोबर आमच्याबरोबर इकडे GPS प्रायमरी स्कूल शिरगावची पण मुलं आहेत. तर हा एक ड्राय इंटिग्रेटेड वेस्ट मॅनेजमेंट प्रोग्रामच्या अंतर्गत आज आम्ही बिचोली मार्केटमध्ये सिंगल यूज प्लास्टिक बॅन याच्यावर मार्केट अवेअरनेस प्रोग्राम केलेला आहे. त्याचबरोबर काउन्सिल मेंबर्स आणि बाकी टीम मेंबर्स इकडे आहेत. सिंगल यूज प्लास्टिक याच्यावर बॅन फेज वाईज बॅन 2016पासून सुरू झालेला आहे आणि आता तो हळूहळू लागू मार्केटमध्ये पण होतो आहे. त्याचबरोबर लोकांमध्ये प्लास्टिक न वापरायची ही जागृती पसरवायसाठी अवेअरनेस प्रोग्राम्स करायसाठी म्हणून आज आम्ही इकडे सगळेजण एकत्रित आलो आहे. या मुलांनी प्लास्टिकच्या पिशव्या ज्या लोक वापरत आहेत त्यांना क्लॉथ बॅग्स म्हणजे कपड्यांच्या पिशव्या आणि पेपर बॅग्स ह्या इकडे दिलेल्या आहेत आणि त्यांनी असं सगळ्यांना अपील केलेलं आहे की प्लास्टिकचा वापर कमीत कमी करावा. मिनरल फाउंडेशन आणि गोवा वेस्ट मॅनेजमेंट आणि शिरगावची प्राथमिक शाळेची भुरगीं म्हणून सगळ्यांनी मिळून आम्ही असे केले की प्लास्टिक बंद करप, सिंगल यूज प्लास्टिक बंद करप म्हणून हो आम्ही दिवचले बुधवारचो प्रोग्राम केल्लो आसा. आणि तेंच्यांनी भुरग्यांनी सगळ्यांक सांगलेलें आसा की प्लास्टिक बंद करा आणि त्या भुरग्यांनी आपूण तयार केल्ल्यो कागदी पिशव्यो आणि थंय तेंच्या हितून शिवल्ल्यो कपड्याच्यो पिशव्यो म्हणजे जे कापड साडी पिड्ड्यार जाले ते साडये पासून शिवल्ल्यो पिशव्यो अशें म्हणून 2 तेंच्यांनी हाडला आणि आमच्या खुबश्या हांगा वेंडर आसा तांकां वांटप केला. म्हणून हांव लोकांक परत परत विनंती करता तुमकां ही ल्हान भुरगीं सांगपाक येयल्या तेंचो तरी आदर करा आणि प्लास्टिक बंद करा. धन्यवाद.